हीच मुची प्रार्थनान हेच मुचे मागणे माणसाने माणसाशी माणसा सम वागणे स्टुडंट्स, आपण मॅथमॅटिकल लॉजिकमध्ये टेबल्स तयार केले, ट्रुथ व्हॅल्यूज काढल्या. हा आपला इनिशियल पार्ट संपला. आपण लॉजिकल कनेक्टिव्ह 5 प्रकारचे असतात असं आपण शिकलो. पहिलं लॉजिकल कनेक्टिव्ह असतं कंजंक्शन, दुसरं असतं डिसजंक्शन, तिसरं असतं इम्प्लिकेशन, चौथं असतं डबल इम्प्लिकेशन आणि पाचवं असतं निगेशन. मी प्रत्येक एक्झाम्पलमध्ये प्रत्येक लेक्चरला तुम्हाला हे रिपिटेटिव्हली सांगतो. हे रिपिटेटिव्हली सांगायचं कारण काय की हे तुमच्या डोक्यात फिक्स आलं पाहिजे, कारण हे कन्सेप्ट नवीन आहे. हे कन्सेप्ट नवीन आहे. सॉल्व द क्वाड्रॅटिक इक्वेशन तुम्हाला तुमच्या करिक्युलममध्ये झालेलं आहे, पण हे कंजंक्शन डिसजंक्शन हे वर्ड्स हे आजपर्यंत झालेले नाही, म्हणून ते तुम्ही त्याच्याशी त्या वर्डशी तुम्ही फॅमिलियर झाले पाहिजे. ओके, तर त्यातला पाचवा जो कनेक्टिव्ह होता तो होता निगेशन. तर निगेशन लिहिताना आपण काय करतो, तर त्या स्टेटमेंटमध्ये नॉट टाकतो, NOT नॉट. नॉट जर आपण दिलेल्या स्टेटमेंटमध्ये इन्सर्ट केला तर त्याचं आपल्याला काय भेटतं, निगेशन. ओके, सो फर्स्ट इज निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट्स. बघा, फर्स्ट पार्ट निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट्स. निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट्स. निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट्स. निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट्स. आता सिंपल स्टेटमेंट म्हटलं म्हणजे एकच स्टेटमेंट असणार, बरोबर, एकच स्टेटमेंट असणार. म्हणजे स्टेटमेंट काय असणार, P. बघा, P denotes 3 is a prime number. 3 is a prime number. 3 is a prime number. 3 हा प्राइम नंबर आहे. मग 3 हा प्राइम नंबर आहे, याचा आपल्याला निगेशन द्यायचं, बरोबर. मग क्वेश्चन काय आहे, राइट द निगेशन्स ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स. खाली दिलेल्या स्टेटमेंटचे निगेशन द्या. मग P दिला 3 इज अ प्राइम नंबर, मग याचं निगेशन लिहू. निगेशन P डिनोट्स, मग याच्यामध्ये नॉट टाकायचं. मग काय होणार, 3 इज नॉट ए प्राइम नंबर. 3 इज नॉट ए प्राइम नंबर. बघा, आपण या स्टेटमेंटमध्ये काय टाकला, नॉट टाकला. जेव्हा स्टेटमेंटमध्ये आपण नॉट इन्सर्ट केला तेव्हा काय तयार झालं, निगेशन. सो दिस इज निगेशन P. समजा आपण सेकंड एक्झाम्पल घेऊया. बघा, आपण सेकंड एक्झाम्पल घेऊया. काय दिलंय, 3 is not a root of the equation. 3 is not the root. 3 is not the root of the equation. 3 is not the root of the equation. 3 is not the root of the equation x square plus 3x minus 18 equal to 0. ठीक आहे, हे स्टेटमेंट ट्रू आहे का फॉल्स आहे विचारलंय का तुम्हाला कोणी, नाही. आता जे आपलं स्टेटमेंट दिलेलं असतं त्याला आपण काय म्हणणार, P. बघा, याला मी म्हणणार P डिनोट्स. आता तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी या स्टेटमेंटमध्ये ऑलरेडी काय आलाय, नॉट. मग आपल्याला निगेशन लिहायचं, निगेशन ऑफ P. निगेशन लिहायचं, निगेशन ऑफ. मग निगेशन ऑफ P लिहिताना स्टेटमेंटमध्ये आपण नॉट इन्सर्ट करतो. ह्या ठिकाणी Pचं निगेशन लिहिताना मी नॉट इन्सर्ट केला. आता या ठिकाणी एक्झाम्पलमध्ये ऑलरेडी काय आलाय, नॉट, मग तो नॉट काढून टाकायचा. सो निगेशन ऑफ P, 3 is the root of the equation. 3 is the root of the equation x square plus 3x minus 18 equal to 0. x square plus 3x minus 18 equal to 0. म्हणजे थोडक्यात सिंपल स्टेटमेंटचं निगेशन लिहिताना जर स्टेटमेंटमध्ये नॉट नसेल तर नॉट इन्सर्ट करायचा, आणि जर दिलेल्या स्टेटमेंटमध्ये नॉट असेल तर तो नॉट काढून टाकायचा. तर अशा प्रकारे आपण काय लिहितो, निगेशन. आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया. बघा, थर्ड वन 7 plus 3 is greater than 5. 7 plus 3 is greater than 5. 7 plus 3 is 10. 10 is greater than 5. याची ट्रुथ व्हॅल्यू काय असते, ट्रू. पण
त्याच्याकडे आपल्याला जायचं नाही, कारण आपला प्रॉब्लेम वेगळा आहे. आता दिलेल्या स्टेटमेंटला काय म्हणायचं? P. सो P denotes 7 + 3 is greater than 5. ओके. आता याचा आपल्याला लिहायचं आहे निगेशन. सो निगेशन ऑफ P denotes. निगेशन ऑफ P denotes. आता हे ग्रेटर आहे, मग ग्रेटरचं निगेशन काय होईल बघा? 7 + 3 ग्रेटर. आपल्याला कोणकोणते साइन असतात? लेस, ग्रेटर आणि इक्वल टू. आणि काय असतं? इक्वल टू. हे इक्वल टू आपण याच्यासोबत पण घेतो, लेस दॅन ऑर इक्वल टू, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू. बघा मग आता इथे काय आलंय? ग्रेटर. इथे काय आलंय? ग्रेटर. मग उरलं कोणतं? उरलं लेस दॅन आणि इक्वल टू. ह्या ठिकाणी आलंय ग्रेटर. आपल्याकडे तीन आहे, लेस, ग्रेटर, इक्वल टू. मग इथे कोण आलाय? ग्रेटर. मग उरले कोण? लेस. उरले कोण? सॉरी, इथे ग्रेटर आलाय. मग उरलं कोण? लेस आणि इक्वल टू. उरलं लेस आणि इक्वल टू. याचं उत्तर काय आहे ना? लेस दॅन इक्वल टू 5. लेस दॅन इक्वल टू 5. ओके. समजलं तुम्हाला? हाऊ टू राईट द निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट्स. हाऊ टू राईट द निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट्स. इथं ग्रेटर होतं, आपल्याकडे तीन साइन असतात, ग्रेटर, लेस, इक्वल टू. ग्रेटर, लेस, इक्वल टू. इथं ग्रेटर होतं, मग आता त्याचं निगेशन काय ना? मुलेलं होतं, म्हणजे काय ना? लेस आणि इक्वल टू. So 7 + 3 is greater than 5. So its negation is 7 + 3 is less than or equal to 5. So this is the negation of simple statement. वाटल्यास तर आपण अजून एक उदाहरण घेऊया. पॉलिगॉन ABCDE. पॉलिगॉन याला P डिनोट्स म्हणतो. पॉलिगॉन ABCDE. पॉलिगॉन ABCDE is a pentagon. Is a pentagon. Is a pentagon. It is a pentagon. आता याचं निगेशन द्यायचं. काय द्यायचं? निगेशन P denotes. आता मला सांगा, एक आहे कंपाऊंड स्टेटमेंट, एक सिंपल स्टेटमेंट आहे. सिंपल स्टेटमेंट आहे. मग सिंपल स्टेटमेंटचं निगेशन लिहिताना पाहायचं की स्टेटमेंटमध्ये नॉट आहे का? स्टेटमेंटमध्ये नॉट नाहीये. मग स्टेटमेंटमध्ये नॉट इन्सर्ट करावं लागेल. सो पॉलिगॉन ABCDE is not. बघा आपण काय इन्सर्ट केलं? नॉट. निगेशन लिहिताना मी स्टेटमेंटमध्ये नॉट इन्सर्ट केला. निगेशन की पॉलिगॉन ABCD is not a pentagon. Is not a pentagon. So this is the negation of simple statements. बघा अजून याच्यामध्ये काय उदाहरण दिलेलं आहे, म्हणजे आपले सगळे होती. √2 is a rational number. √2. Second, then this is third, now fourth and fifth. √2 is a rational number. √2 is a rational number. √2 is a rational number. आता याचा आपल्याला लिहायचं आहे निगेशन. मग काय आहे बघा? निगेशन P denotes √2 is not. √2 is not. बघा निगेशन डिनोट करायला नॉट. √2 is not a rational number. √2 is not a rational number. दिलेल्या सिंपल स्टेटमेंट मध्ये आपण काय टाकला? नॉट. सो √2 is a rational number. Negation P is √2 is not a rational number. ठीक है. And the last one, number 6, P denotes Tirupati is in Andhra Pradesh. ओके. आता हे सिंपल स्टेटमेंट आहे. या सिंपल स्टेटमेंट मध्ये नॉट आहे का? नाही. आपल्याला नॉट इन्सर्ट करावं लागेल. सो निगेशन ऑफ P denotes Tirupati is not. बघा निगेशन लिहिताना मी काय इन्सर्ट केला? नॉट. Tirupati is not in Andhra Pradesh. So thus we complete the negation of simple statement, and all these are examples from exercise 1.1. Exercise 1.1, question number 5. Question number 5. Okay. So write down this. So this is
द निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट. दिलेल्या इक्वेशन मध्ये आपण काय दिलेल्या एक्सप्रेशन मध्ये आपण काय करतो नॉट, आणि जर नॉट असेल तर नॉट आपण काय करतो काढून घेतो. आतापर्यंत आपण घेतलं निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट, म्हणजे एकच स्टेटमेंट देतात आणि त्याच्यामध्ये आपण नॉट नसेल तर नॉट इन्सर्ट करतो, नॉट असेल तर नॉट काढून टाकतो. दॅट इज कॉल्ड ॲज निगेशन ऑफ सिंपल स्टेटमेंट. आणि लक्षात घ्या मी तुम्हाला जे एक्झाम्पल शिकवलं होतं 7 + 3 इज ग्रेटर दॅन 5, हे एक्झाम्पल महत्त्वाचं आहे, हे परीक्षेला येतं. इथं ग्रेटर आहे, उरला पण लेस आणि इक्वल टू, तर हे झालं तुमचं निगेशन. ओके, सगळ्यांना समजलं? ठीक आहे. तर आता आपण घेऊया निगेशन ऑफ कंपाऊंड स्टेटमेंट्स. Negation of compound statements. Negation of compound statements. Negation of compound statements. Compound statements आपल्याला negation घ्यायचं. So negation of compound statement. आता compound statement कोणते आपल्याकडे आहे conjunction, disjunction, implication and double implication. मग त्यातलं आपण पहिलं घेऊया, फर्स्ट घेऊया निगेशन ऑफ conjunction. Negation of conjunction. Now what is the negation of conjunction? See here, मी पहिल्यांदा फॉर्म्युला लिहितो, मग मी स्टेटमेंट काय लिहितो तुम्हाला कळेल. बघा, निगेशन ऑफ P conjunction Q is logically equivalent to, प्रत्येकाला निगेशन P, this conjunction is replaced by disjunction and negation Q. ओके, आता तुम्ही म्हणणार हा फॉर्म्युला कसा आला, याचा आपण प्रूफ घेणार आहोत, ट्रूथ टेबलच्या सहाय्याने आपण प्रूफ घेणार आहोत. पण त्यापूर्वी लर्न करा, समजून घ्या काय करायचंय. दिस इज निगेशन ऑफ कंजंक्शन. तर काय होतं, प्रत्येकाला निगेशन, P ला निगेशन, Q ला निगेशन, and this conjunction is replaced by disjunction. We can say that this is De Morgan's law. हा De Morgan's law आपण सेट थेअरी मध्ये प्रोबॅबिलिटी मध्ये शिकलेलो आहोत. बघा, A युनियन B डॅश, A युनियन B डॅश. आता डॅश म्हणजे काय झालं, निगेशन. डॅश म्हणजे काय झालं, निगेशन. डॅशला आपण कॉम्प्लिमेंट म्हणतो, मग मी इथं निगेशन म्हटलं. मग इथं काय होतं, दिस युनियन इज रिप्लेस्ड बाय इंटरसेक्शन. This union is replaced by intersection and we have A dash B dash. म्हणजे काय होतं बघा, जर ब्रॅकेटला कॉम्प्लिमेंट असेल तर प्रत्येकाला कॉम्प्लिमेंट येतो. This union is replaced by intersection. In the same way, A intersection B complement is logically equal to A complement union B complement. म्हणजे जर ब्रॅकेटला कॉम्प्लिमेंट असेल तर प्रत्येकाला कॉम्प्लिमेंट येतो. This intersection is replaced by union. This is called as De Morgan's law. याला आपण काय म्हणतो, De Morgan's law. मग हा De Morgan's law झाला. बघा, याचा आपण प्रूफ घेऊया. This is P, किती सिंपल स्टेटमेंट आहे, 2 P Q. ओके, then we have P conjunction Q, then negation of P conjunction Q, then negation P, then we have negation P, disjunction, negation Q. Okay, आता बघा, दोन वेळा ट्रू, दोन वेळा फॉल्स, दोन वेळा ट्रू, दोन वेळा फॉल्स, दोन वेळा ट्रू, दोन वेळा फॉल्स, then true, false, true, false. Okay, true, false, true, false. This is conjunction. हा काय आहे, conjunction. मग conjunction साठी काय, both T then T. In all other cases it is false. आता याचं निगेशन घ्यायचं. So true becomes false, false becomes true, false true, false true. Okay, column number 4. Now negation P. P मध्ये काय, दोन वेळा true, दोन वेळा false. मग काय होणार, दोन वेळा false, दोन वेळा true, दोन वेळा false, दोन वेळा true. True false काय होणार, false true, false true. Okay, then we have disjunction. आपल्याकडे आहे disjunction. मग disjunction म्हणजे काय, disjunction म्हणजे both F then F. Disjunction म्हणजे both F then F, both F then F. In all other cases it is true.
बाकीच्या सर्व केसेसमध्ये काय आलं ट्रू. ओके, आता हे कुठे बघा, दिस इज LHS. हे लॉजिकल इक्वेशन झालं नाही कालच्या लेक्चरला आपण घेतलं तसं. मग हे काय आलं LHS. मग LHS कुठे आहे कॉलम नंबर 4 मध्ये. कॉलम नंबर 4 मध्ये LHS आहे बरोबर, आणि कॉलम नंबर 7 मध्ये काय आहे RHS. मग LHS आणि RHS काय आहे सेम. LHS आणि RHS काय आहे सेम. मग LHS इक्वल टू RHS आलं, याचा अर्थ हे लॉजिकली इक्विव्हॅलेंट आहे. मग काय स्टेटमेंट येतं बघा, याला काय म्हणणार निगेशन. बघा मी काय लिहितो निगेशन. निगेशन ऑफ ब्रॅकेट म्हणजे काय ऑफ. निगेशन ऑफ काय P conjunction. निगेशन ऑफ P conjunction Q. निगेशन ऑफ P conjunction Q is. निगेशन ऑफ P conjunction Q is काय सांगा काय आले disjunction. disjunction of यांची काय आले निगेशन of their म्हणजे कोण P आणि Q of their negations. So negation of conjunction is the disjunction of their negations. त्यांच्या negations काय ना disjunction. मग बघा negation आहे, negations काय आलं disjunction. So negation of conjunction is the disjunction of their negations. मी जे बोलतोय आणि मी दाखवतो त्याकडे लक्ष द्या. negation of conjunction is the disjunction of their negations. In the same way, we can find negation of disjunction. But second part, negation of disjunction. Negation of disjunction. काय बघा negation of disjunction. Negation of disjunction is आपण पहिला फॉर्म्युला लिहूया. negation of P disjunction Q is. negation of P disjunction Q is the conjunction of their negations. So negation बघा negation of disjunction is the conjunction of their negations. So negation of disjunction is the conjunction of their negations. टेबल तयार करू शकतो आपण. P Q इथे काय आलं P disjunction Q, त्याचा काय पाहिजे negation. So negation of P disjunction Q. Then we want negation P, we want negation Q, then negation P conjunction negation Q. Okay, आता दोन वेळा ट्रू दोन वेळा फॉल्स, दोन वेळा ट्रू दोन वेळा फॉल्स. आपल्या इथे कॉलम नंबर द्यायचे बघा, दोन वेळा ट्रू दोन वेळा फॉल्स, देन ट्रू फॉल्स. ठीक आहे. आता डिसजंक्शन म्हणजे काय सांगा, बोथ F then F. In all other cases it is true. आता याचं निगेशन घ्यायचं. ट्रूचं निगेशन काय ना फॉल्स, ट्रूचं निगेशन काय ना फॉल्स, ट्रूचं निगेशन काय ना फॉल्स, फॉल्स निगेशन काय ना ट्रू. ओके, निगेशन P दोन वेळा ट्रू दोन वेळा फॉल्स, काय ना दोन वेळा फॉल्स दोन वेळा ट्रू, आणि ट्रू फॉल्स काय ना फॉल्स ट्रू. 1 2 3 4 5 6, and the last column is the conjunction of 5 and 6. 5 आणि 6 काय करायचं conjunction. मग conjunction काय म्हणतो, both T then T. In all other cases it is false. बाकीच्या सर्व केसेस मध्ये काय आलं false. So this is the negation of disjunction. चला याची LHS कोण आहे, LHS म्हणजे कॉलम नंबर 4, याची RHS कोण आहे कॉलम नंबर 7. म्हणजे काय आलं LHS equal to RHS. So this is the negation of disjunction. Now third part, negation of implication. Negation of implication. आपण पहिला फॉर्म्युला लिहूया बघा.
negation of P implication Q is logically equivalent to P conjunction negation Q. P conjunction negation Q. मग काय लिहू शकतो आपण negation of काय आहे हे बघा हे negation of म्हणजे ब्रॅकेट काय implication negation of implication is काय disjunction हे काय disjunction का conjunction is conjunction of P and negation of Q. आता तुम्हाला मी एक ट्रिक सांगतो लक्षात ठेवायचं बघा आपली ट्रिक अशी आहे this arrow is replaced by conjunction and negation. बघा ही ट्रिक आहे arrow is replaced by हे पुस्तकात लिहिलेलं नाही arrow is replaced by conjunction and negation. arrow कशाने रिप्लेस करायचा conjunction and negation. बघा हा जो arrow आहे arrowचं negation लिहिताना arrow is replaced by conjunction and negation. आता याचा आपण टेबल बनवूया याचा प्रूफ घेऊया P then Q when we want P implication Q then negation of P implication Q. Okay, then negation of Q then P conjunction negation Q. P conjunction negation Q. P conjunction negation Q. True, false, false. True, false, true, false. 1, 2, 3, 4, 5, 6. Okay. Implication काय होतो पहिला true दुसरा false उत्तर काय येतं false. In all other cases it is true. बाकी सर्व केसेस मध्ये काय आलं true. आता याचं आपण निगेशन घ्यायचं मग बघा ट्रूचं निगेशन काय ना false निगेशन काय ना true निगेशन काय ना false निगेशन काय ना false. नाउ निगेशन Q या ट्रूचं निगेशन घ्यायचं निगेशन काय ना false निगेशन काय ना true निगेशन काय ना false निगेशन काय ना true. Okay, and the last step P conjunction negation Q. हा P आहे आणि हा Q आहे P आणि negation Q यांच्यामध्ये काय आलं conjunction काय लागतो both T then T. चला चेक करूया पहिला आणि हा कॉलम T F T चा आन्सर काय आलं T बरोबर T चा आन्सर आलं T T conjunction T. In all other cases it is false. बाकीच्या सर्व केसमध्ये काय आलं false. ओके कॉलम नंबर 4 काय सांगा LHS आणि कॉलम नंबर 6 काय सांगा RHS. सो LHS इक्वल टू RHS म्हणजे हे आपलं स्टेटमेंट होतं. बघा आपण काय घेतलं निगेशन ऑफ कंजंक्शन निगेशन ऑफ डिसजंक्शन and negation of implication. Write this. Now fourth one, that is the last one. Negation of double implication. Negation of double implication. Negation of double implication. या ठिकाणी मी तुम्हाला ट्रिक सांगितली लक्षात ठेवायला arrow is replaced by conjunction and negation. आता negation of double implication आपला स्टेटमेंट करता येत नाही तर ते डायरेक्ट लिहावं लागतं negation of P double implication Q. आता याची ट्रिक काय बघा लक्षात ठेवा मी व्यवस्थित समजून घ्या मी काय पहिल्यांदा लिहितोय काय नंतर लिहितोय ते समजून घ्या. इथे शब्द डबल आहे एरो कसा आहे डबल. ओके डबल आहे एरो कसा आहे डबल. ह्याच्या लॉजिकल वर्ड मध्ये पण इफ कसा आलाय डबल. ट्रूथ टेबल मध्ये पण काय डबल सेम पाहिजे म्हणजे दोन वेळा ट्रू दोन वेळा फॉल्स त्याचं उत्तर ट्रू असतं. ओके मग आता निगेशन ऑफ डबल इम्प्लिकेशन मध्ये काय करायचं डबल आहे मग ब्रॅकेट्स पण काय म्हणायचे डबल ब्रॅकेट्स पण मांडले डबल ब्रॅकेट्स मांडले. पुढची स्टेप दोन ब्रॅकेटच्या मध्ये काय म्हणायचं डिसजंक्शन. दोन ब्रॅकेटच्या मध्ये डिसजंक्शन. ब्रॅकेटच्या आतमध्ये कंजंक्शन अँड निगेशन
conjunction and negation. नाहीतरी arrow ला आपण काय म्हणतो? Arrow is replaced by conjunction and negation. इथे सांगितलं मी arrow is replaced by conjunction and negation. इथे arrow किती आहेत? 2. मग conjunction and negation एकदा, conjunction and negation दुसऱ्यांदा. इथे काय आहे ना? P Q. इथे P Q मांडलं. म्हणजे काय म्हटलं पाहिजे? Q परत एकदा समजून घ्या. हे पाठच करावं लागतं. पण पाठ करण्यापेक्षा मी कोणत्या पद्धतीने सांगितलंय, कोणत्या स्टाईलने लक्षात ठेवलंय, कोणत्या स्टाईलने लिहिलंय ते पहा. बघा, डबल एरो कसा आला? डबल. ब्रॅकेट कसे येणार? डबल. पहिला ब्रॅकेट, दुसरा ब्रॅकेट. दोन ब्रॅकेटच्या मध्ये काय आलं? डिसजंक्शन. आणि ब्रॅकेटच्या आतमध्ये कंजंक्शन अँड निगेशन. कंजंक्शन अँड निगेशन. पी क्यू क्यू पी. आता पहा, याचा टेबल तयार करूया. याचा टेबल बनवूया. सिंपल स्टेटमेंट किती आहे? दोनच, पी आणि क्यू. पी क्यू. पी डबल इंटिग्रेशन क्यू. पी डबल इंटिग्रेशन क्यू. याचं निगेशन घ्यायचं. निगेशन ऑफ पी डबल इंटिग्रेशन क्यू. पुढे कोण पाहिजे आपल्याला? निगेशन क्यू. ओके, मग आपण हे सॉल्व करूया. पी कंजंक्शन निगेशन क्यू. कोण पाहिजे? निगेशन पी. मग काय येणार? क्यू कंजंक्शन निगेशन पी. आणि द लास्ट स्टेप ह्या दोघांमध्ये काय येणार? डिसजंक्शन. सो पी कंजंक्शन निगेशन क्यू. डिसजंक्शन बी क्यू कंजंक्शन निगेशन पी. ओके, आता टेबल फॉर्म करूया. दोन वेळा ट्रू, दोन वेळा फॉल्स. दोन वेळा ट्रू, दोन वेळा फॉल्स. दोन वेळा ट्रू, दोन वेळा फॉल्स. ठीक आहे. ट्रू फॉल्स, ट्रू फॉल्स. फर्स्ट सेकंड. आता डबल इंटिग्रेशन, डबल म्हणजे डबल सेम असणार. दोघे ट्रू ट्रू, दोघे फॉल्स ट्रू. इथे चुकून फॉल्स लिहायचं नाही. इन ऑल अदर केसेस इट इज फॉल्स. याचं निगेशन, ट्रूचं निगेशन फॉल्स, फॉल्सचं निगेशन ट्रू, फॉल्सचं निगेशन ट्रू, ट्रूचं निगेशन फॉल्स. ओके, निगेशन ट्रू, ट्रू फॉल्स काय होणार? फॉल्स ट्रू, फॉल्स ट्रू. ओके, आता पी कंजंक्शन निगेशन क्यू. इथं पी आहे, इथं निगेशन क्यू आहे. याच्यामध्ये कंजंक्शन. कंजंक्शन म्हणजे काय? बोथ टी देन टी. मग टी एफ, बोथ टी देन टी, बोथ टी देन टी. In all other cases it is false. In all other cases it is false. Okay, now we want negation of p. P चं negation दोन वेळा true, दोन वेळा false. याचं काय होणार? दोन वेळा false, दोन वेळा true. ठीक आहे. आता बघा, q q conjunction negation p. सेकंड ब्रॅकेट, सेकंड कॉलम आणि कॉलम नंबर 7 यांच्यामध्ये काय आलं? कंजंक्शन. बघा, कंजंक्शन घ्यायचं. कंजंक्शन म्हणजे काय? बोथ टी देन टी. टी एफ, एफ एफ, बोथ टी देन टी, एफ टी. येणार नाही. इन ऑल अदर केसेस इट इज फॉल्स. इन ऑल अदर केसेस इट इज फॉल्स. पहा, आता आपल्याला काय करायचंय? कॉलम नंबर 6 आणि कॉलम नंबर 8 यांच्यामध्ये काय घ्यायचं? डिसजंक्शन. यांच्यामध्ये घ्यायचं डिसजंक्शन. कितीमध्ये? 6व्या आणि 8व्यामध्ये डिसजंक्शन. डिसजंक्शन म्हणजे काय? डिसजंक्शन म्हणजे बोथ एफ देन एफ, बोथ एफ देन एफ, बोथ एफ देन एफ. इन ऑल अदर केसेस इट इज ट्रू. दिस इज नंबर 9. आता आपण एलएचएस पाहूया. एलएचएस कुठे आहे? या ठिकाणी. कॉलम नंबर 4 इज एलएचएस. एफ टी टी एफ. बघा, एफ टी टी एफ. दिस इज आरएचएस. सो एलएचएस इक्वल टू आरएचएस. So this is the negation of double integration. आपण परत एकदा रिवाइज करूया. बघा, आपण परत एकदा रिवाइज करूया. negation of p conjunction q, negation of p disjunction q. डी मॉर्गन्स लॉ, डी मॉर्गन्स लॉ. प्रत्येकाला निगेशन. निगेशन p निगेशन q, निगेशन p निगेशन q. कंजंक्शनच्या ऐवजी काय ना? डिसजंक्शन. डिसजंक्शनच्या ऐवजी काय ना? कंजंक्शन. ओके, D Morgan's law. This is D Morgan's law. Next, negation of P integration Q is logically equivalent to this arrow. This arrow is replaced by conjunction and negation. Arrow is replaced by conjunction and negation. म्हणजे arrowच्या ठिकाणी लिहायचं conjunction and negation. इथे arrow होता, त्याच्या ऐवजी लिहिलं conjunction and negation. P Q. Now,
negation of P double implication Q. Double bracket काय आले double bracket आणि दोन ब्रॅकेटच्या मध्ये काय आलं disjunction. ब्रॅकेटच्या मध्ये conjunction and negation. Conjunction and negation P Q Q P. Okay, and last is negation of negation. Negation of P of negation is simply P. Double negation घेतलं म्हणजे P झालं ना, काही नाही समजत नाही. आता मी तुम्हाला सांगतो 3 is a prime number. याचं निगेशन काय आलं 3 is not a prime number. मग 3 is not a prime number चं निगेशन काय आलं 3 is a prime number. So negation of negation is the original statement. So negation of negation P, negation of negation P is P. So thus we complete the negation of implication, double implication, conjunction and disjunction.